सातारा जिल्ह्यातील कराड तालुक्यातील कापिल ग्रामपंचायतीच्या वतीने 20 बेडचे सर्व संयुक्त विलगीकरण कक्ष स्थापन करण्यात आले आहे। कोरोनाने सातारा जिल्ह्यात हाहाकार माजवला असून गावातील रुग्णांची संख्या सध्या वाढताना दिसत आहे। कापिल ग्रामपंचायती वतीने 20 बेडचे विलगीकरण कक्ष सुरू केले असून यामध्ये ऑक्सिजन मशीन, वापरा मशीन, पीपीई किट, सॅनिटायझर, गरम पाण्याची सुविधा, रुग्णांच्या वापरासाठी स्वच्छतागृहे, शुद्ध व पिण्याचे पाणी अशा मूलभूत सुविधेसह प्राथमिक आरोग्य उपकेंद्राच्या माध्यमातून रुग्णांच्या तपासणीसाठी वैद्यकीय पथक नियुक्त करण्यात आले आहे। या विलगीकरण कक्षाचे उद्घाटन सरपंच सौ कल्पना गायकवाड यांच्या हस्ते करण्यात आले। यावेळी उपसरपंच धोंडरा मोरे, ग्रामपंचायत सदस्य नितीन ढापरे, पराग जाधव, ग्रामविकास अधिकारी प्रभाकर केंगार, तराटे राजेंद्र खुडे, भरत पाटील, नंदकुमार जाधव, तानाजी गायकवाड यांच्यासह मान्यवरांची उपस्थिती होती। ग्रामीण भागात होम आयसोलेशनचा सल्ला दिल्यानंतर रुग्णांना त्यांच्या घरात स्वतंत्र बाथरूमसह विविध अडचणी येत असतात। कापिल ग्रामपंचायती वतीने या सर्व सोयी सुविधा आता उपलब्ध केल्या असून अत्यंत चांगल्या पद्धतीने विलगीकरण कक्ष सुरू केला आहे।